नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, साईसमर्थ मॅथ्स अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये 7th क्लासमधील चॅप्टर नंबर 11 जे आहे सर्कल, या सर्कल चॅप्टरमधील प्रॅक्टिस सेट 42 चा स्टडी आपण करणार आहोत. मित्रांनो, चॅप्टर नंबर 11 मधील सर्कल त्यालाच आपण वर्तुळ असं म्हणतो. मित्रांनो, सुरुवातीला आपण सर्कल मधील काही ज्या टर्म्स आहेत त्या समजून घेणार आहोत. तर सुरुवातीला डायग्राम पहा. ही एक तुम्हाला सर्कलची डायग्राम दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपण विविध प्रकारच्या ज्या टर्म्स आहेत त्या आपण आता सुरुवातीला समजून घेणार आहोत. पहा, आयडेंटिफाय द रेडी chords and diameter in the circle alongside and write their names in the table below. खाली तुम्हाला टेबलमध्ये आपल्याला सर्कलशी संबंधित ज्या टर्म्स आहेत, रेडी म्हणजे त्याला आपण त्रिज्या असं म्हणतो, त्यानंतर कॉर्ड्स म्हणजे त्याला आपण जीवा असं म्हणतो, आणि डायमीटर म्हणजे त्याला आपण व्यास. अशा प्रकारे या तीन गोष्टी ज्या विचारलेल्या आहेत डायग्राम वरून त्या तुम्हाला या टेबलमध्ये भरायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण रॅडीचा विचार करणार आहोत. रॅडी म्हणजे त्याला आपण त्रिज्या असं म्हणतो. रॅडी म्हणजे काय मित्रांनो, की वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील एक बिंदू यांना जोडणारा जो रेषाखंड असतो त्याला आपण रेडियस म्हणजे त्रिज्या असं म्हणत असतो. ओ केंद्रबिंदू आणि वर्तुळावरचा एक बिंदू यांना जोडलेले जे रेषाखंड असतील ते आपल्याला रॅडी मध्ये लिहायचे आहे. आता रॅडी मध्ये पहा मित्रांनो, ओ शी काय जोडलेला आहे, बी जोडलेला आहे, म्हणून ओबी हा एक प्रकारची रॅडी मित्रांनो. त्यानंतर ओ शी हा सी वर्तुळावरील बिंदूशी जोडलेला आहे, म्हणून ओसी इज द रेडियस. ओके. त्यानंतर ओ शी परत ए सुद्धा जोडलेला आहे मित्रांनो, म्हणून ओ ए इज द रेडियस. ओके. परत ओ शी एफ वर्तुळावरील बिंदूशी आपण जॉईन केलेला आहे, याचा अर्थ ओ एफ इज द रेडियस. केंद्रबिंदू सेंटर ओ शी वर्तुळावरील जे बिंदू आहेत सी, बी, एफ आणि ए यांच्याशी जॉईन केल्यामुळे जी रेडियस तयार होते ती आपल्याला लिहायची होती. सेकंड मित्रांनो, कॉर्ड्स. कॉर्ड्स म्हणजे त्याला आपण जीवा असं म्हणतो. जीवा म्हणजे काय मित्रांनो, की वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारा जो रेषाखंड असतो त्याला आपण कॉर्ड्स म्हणजे जीवा असे म्हणतात. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जुळलेला पाहिजे. तो वर्तुळाच्या केंद्रातून गेलेला असला तरी चालतो, नसला तरी चालतो. मित्रांनो, वर्तुळावरील तुम्ही ए आणि बी हे दोन बिंदू जर घेतले तर एकमेकांना ते जॉईन केलेले आहेत, म्हणजे कॉर्ड ए बी असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर वर्तुळावरील एफ आणि सी हा बिंदू जर पाहिला मित्रांनो तर ते एकमेकांना जॉईन केलेले आहेत, म्हणून एफ सी ही सुद्धा एक कॉर्ड आहे. ओके. त्यानंतर ए आणि डी जर बिंदू पाहिला मित्रांनो तर ए आणि डी एकमेकांना जॉईन केलेले आहेत, म्हणून एडी इज द कॉर्ड. एडी इज द कॉर्ड. परत मित्रांनो, ई आणि सी बिंदू एकमेकांना जॉईन केलेले आहेत, म्हणून ईसी इज द अल्सो कॉर्ड. ईसी इज अल्सो कॉर्ड. अशा प्रकारे वर्तुळावरील दोन बिंदूंना जॉईन केलेला जो सेगमेंट असतो त्याला आपण कॉर्ड असं म्हणत असतो. नेक्स्ट, डायमीटर. डायमीटर म्हणजे त्याला आपण व्यास असं म्हणतो मित्रांनो. डायमीटर म्हणजे काय मित्रांनो, की वर्तुळावरील दोन बिंदूंना जोडणारा आणि वर्तुळाच्या केंद्रातून जाणारा जो सेगमेंट असतो, रेषाखंड असतो, त्याला आपण डायमीटर म्हणजे व्यास असं म्हणत असतो. आकृतीमध्ये पहा मित्रांनो, आता वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून गेलेली असली पाहिजे. आता वर्तुळावरील ए आणि बी बिंदू जर पाहिला तुम्ही तर ए बी हा वर्तुळावरील दोन बिंदू जोडणारा सेगमेंट आहे आणि ओ केंद्रबिंदूतून गेलेला आहे, म्हणून ए बी इज द डायमीटर. AB is the diameter. परत F आणि C चा जर विचार केला तर F आणि C हे वर्तुळावरील बिंदू आहे आणि O या केंद्रबिंदूतून ते गेलेले आहेत, म्हणून FC is also the diameter. ओके. अशा प्रकारे जर तुम्ही पाहिलं, AD जर पाहिला मित्रांनो तो वर्तुळ केंद्रातून गेलेला नाही, म्हणून तो डायमीटर येणार नाही. EC चा जर विचार केला तर तो वर्तुळ केंद्रातून गेलेला नाही, म्हणून तो पण डायमीटर येणार नाही. अशा प्रकारे AB आणि FC हे दोनच फक्त डायमीटर या डायग्राम मध्ये दिलेले आहेत. अशा प्रकारे आपण आकृतीवरून रेडियस कशाला म्हणतात, कॉर्ड कशाला म्हणतात आणि डायमीटर कशाला म्हणतात हे आपण आधी समजून घेतलेलं आहे. मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 42 मधील नंबर 1 चा क्वेश्चन पहा. कंप्लीट द टेबल बिलो. आपल्याला एक टेबल दिलेला आहे मित्रांनो, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. यामध्ये काय दिलंय मित्रांनो, रेडियस म्हणजे त्याला त्रिज्या म्हणतात, ती आर या अक्षराने दर्शवलेली असते. डायमीटर म्हणजेच व्यास, तो डी अक्षराने दर्शवलेला असतो. आणि सर्कम्फरन्स म्हणजे त्याला आपण परिघ म्हणतो, तो सी या अक्षराने दर्शवलेला असतो.
तर याच्यात तुम्हाला काही गोष्टी दिलेल्या आहेत आणि काही ब्लँक सोडलेल्या आहेत, त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. यासाठी काही फॉर्म्युले आहेत मित्रांनो, त्या फॉर्म्युल्यांचा यूज करून आपण एक गोष्ट दिल्यानंतर उरलेल्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या तुम्ही काढू शकता. आता नंबर 1 मध्ये जर तुम्ही विचार केला मित्रांनो, तर याच्यामध्ये नंबर 1 जर सॉल्व्ह करायला पाहिलं आपण, तर याच्यात रेडियस दिलेली आहे तुम्हाला. गिवन मध्ये काय दिलंय मित्रांनो आपल्याला? रेडियस. ओके, रेडियस ती दिलेली आहे तुम्हाला 7 सेंटीमीटर. 7 सेंटीमीटर दिली आणि त्यानंतर डायमीटर आणि सर्कम्फरन्स या दोन गोष्टी आपल्याला काढायच्या आहेत. मित्रांनो, रेडियस जर दिली असेल तर डायमीटर काढायचा फॉर्म्युला लक्षात घ्या. डायमीटर d इक्वल टू 2r. ओके, या फॉर्म्युल्यामध्ये रेडियस दिली 7, दॅट इज 2 इंटू r. r च्या ठिकाणी काय दिलं मित्रांनो? 7. ती किंमत जर टाकली आपण तर यांचा मल्टिप्लिकेशन करा. 2 7 जा 14. ओके, अशा प्रकारे 14 सेंटीमीटर हा काय आला मित्रांनो? 14 सेंटीमीटर हा डायमीटर आला आपला. त्यानंतर सर्कम्फरन्स आपल्याला काढायचा आहे. सर्कम्फरन्स काढण्याचे दोन फॉर्म्युले आहेत मित्रांनो, रेडियस दिली असताना आणि डायमीटर दिला असताना. जर समजा रेडियस दिली असेल तर सर्कम्फरन्स c इक्वल टू 2 पाय r हा फॉर्म्युला यूज करायचा रेडियस दिली असताना. आणि जर डायमीटर म्हणजे व्यास जर दिला असेल तर सर्कम्फरन्स c इक्वल टू पाय d. अशा प्रकारचे तुम्ही दोन्ही फॉर्म्युल्यांपैकी जे दिलं असेल त्यानुसार त्या फॉर्म्युल्याचा यूज करायचा. आता आपण याच्यामध्ये रेडियस दिली मित्रांनो आपल्याला, म्हणून मी फॉर्म्युला नंबर 1 चा यूज करणार आहे. तर याच्यामध्ये पहा, आता सर्कम्फरन्स c इक्वल टू 2 पाय r. ओके, अशा प्रकारे आता याच्यात व्हॅल्यू पुट करा 2. त्यानंतर मित्रांनो हे जे पायचं चिन्ह आहे पाय, तर या पाय चिन्हाची किंमत ही 22/7 किंवा 3.14 अशा प्रकारची व्हॅल्यू आपल्याला घ्यावी लागते. आपल्या सोयीनुसार भाग जात असेल तर त्याप्रमाणे कोणती घ्यायची ते आपण ठरवायचं. त्याच्यामध्ये पहा मित्रांनो, r ची व्हॅल्यू ही 7 दिलेली आहे. r ची व्हॅल्यू जर 7 च्या टेबल मधली असेल तर शक्यतो आपल्याला 22/7 ही व्हॅल्यू घ्यावी लागते. आता पायची व्हॅल्यू जर टाकली मित्रांनो 22/7 इंटू r. r ची व्हॅल्यू दिलेली आहे तुम्हाला 7. ओके, अशा प्रकारे हा छेदातला 7 7 1 जा 7, इथे 7 1 जा 7. ओके, आता छेदामध्ये काय शिल्लक राहिलं ना मित्रांनो? 2 आणि 22 राहिला. याचा मल्टिप्लिकेशन करा. 22 2 जा 44 सेंटीमीटर. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला डायमीटरची व्हॅल्यू आली 14. 7 रेडियस दिली असताना डायमीटरची व्हॅल्यू आली आपली 14 सेंटीमीटर आणि सर्कम्फरन्सची व्हॅल्यू आली 44 सेंटीमीटर. मित्रांनो, टेबल मध्ये नंबर 2 च दिलेलं आहे तुम्हाला. डायमीटर दिलाय 28 सेंटीमीटर आणि उरलेल्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या आपल्याला काढायच्या आहेत. नंबर 2 मध्ये तुम्हाला दिलंय की डायमीटर. ओके, डायमीटर दिलेला आहे 28 सेंटीमीटर आणि सुरुवातीला आपण रेडियस काढणार आहोत. मग डायमीटर जर माहिती असेल मित्रांनो तर रेडियस काढण्याचा फॉर्म्युला रेडियस r इक्वल टू d डिवाइड बाय 2. याच्यात व्हॅल्यू जर पुट केल्या मित्रांनो, d ची व्हॅल्यू दिली तुम्हाला 28 डिवाइड बाय 2. ओके, 28 ला जर 2 ने तुम्ही डिवाइड केलं, 2 ने जर 28 ला डिवाइड केलं तर पहा 2 1 जा 2. ओके, सबट्रॅक्शन 2 मधून 2 गेला 0, 8 उतरवला खाली. त्यानंतर 2 4 जा 8. ओके, याची काय करायची? सबट्रॅक्शन. याचं उत्तर किती आलं मित्रांनो? 14 सेंटीमीटर. रेडियस आली आपली. आता आपल्याला काढायचं आहे रेडियस आल्यानंतर सर्कम्फरन्स काढायचा आहे. सर्कम्फरन्स c इक्वल टू, आता डायमीटर दिलाय मित्रांनो तुम्हाला, मग डायमीटर दिला असताना हा फॉर्म्युला यूज करायचा, दॅट इज द पाय d. ओके, आता पायची व्हॅल्यू पुट करताना दोन्हीपैकी एक व्हॅल्यू आपण पुट करतो. मग डायमीटरची व्हॅल्यू 28 दिलेली आहे म्हणजे ती 7 च्या टेबल मध्ये आहे, म्हणून आपण त्याची व्हॅल्यू घेताना पायची व्हॅल्यू घेताना 22/7 घेणार आहोत आणि d ची व्हॅल्यू दिलेली आहे तुम्हाला 28. ओके, त्याप्रमाणे आता 7 ने 28 ला डिवाइड करा. 7 1 जा 7, 7 4 जा 28. ओके, याचा मल्टिप्लिकेशन करा मित्रांनो. 22 4 जा 88 सेंटीमीटर. या दोघांचा गुणाकार केला. अशा प्रकारे मित्रांनो टेबल मध्ये विचारलेल्या ज्या दोन व्हॅल्यू होत्या
त्या आता आपण पूर्ण करणार आहोत. की रेडियस किती आली मित्रांनो आपली? रेडियस आली 14. रेडियस आली आपली 14 सेंटीमीटर आणि सरकमफ्रन्स जो आहे तो 88 सेंटीमीटर. अशा प्रकारे ही व्हॅल्यू आपण पुट करायची. टेबल मधील नंबर 3 चं पाहता. नंबर 3 मध्ये तुम्हाला दिलेला आहे सरकमफ्रन्स दिलाय 616 सेंटीमीटर दिलाय, तर रेडियस आणि डायमीटर आपल्याला काढायचा आहे. मित्रांनो काय दिलंय तुम्हाला? सरकमफ्रन्स दिलेला आहे. सरकमफ्रन्स त्याला आपण सी म्हणतो, तो दिलाय 616 सेंटीमीटर. ओके, आता रेडियस काढायची आपल्याला. सरकमफ्रन्सचे दोन फॉर्म्युले आहेत मित्रांनो आपल्याकडे. जर हा फॉर्म्युला यूज केला तर रेडियसची व्हॅल्यू मिळेल आणि हा फॉर्म्युला यूज केला तर तुम्हाला डायमीटरची व्हॅल्यू मिळेल. मग आपण सुरुवातीचा पहिला फॉर्म्युला वापरणार आहोत, C = 2 पाय r. ओके, आता C म्हणजे दिलेली व्हॅल्यू पहा ही 616 व्हॅल्यू पुट केली मी. 2 * पाय. पायची व्हॅल्यू घेताना तुम्ही याच्यापैकी दोन पैकी कुठे घेऊ शकता, तर त्यासाठी तुम्ही 22/7 आणि r काढायचा मित्रांनो, तो तसाच्या तसा लिहायचा. पुढे मित्रांनो आता आपल्याला r ची व्हॅल्यू काढायची, म्हणून ह्या दोन संख्या आहेत या बाजूला आणायच्या, म्हणजे त्याचा रेसिप्रोकल करायचा. ओके, देअरफॉर r = 616 आणि हा जर 2 इकडे आणला मित्रांनो त्याचा रेसिप्रोकल होईल 1/2 आणि 22/7 जर या बाजूला आणला तर त्याचा रेसिप्रोकल 7/22. अशा प्रकारे आता याच्यामध्ये डिवायडेशन करा. याच्या खाली छेदामध्ये 1 असतो, हे लक्षात ठेवा. मित्रांनो सुरुवातीला तुम्ही 2 ने 616 ला डिवाइड करू शकता. 2 × 1 = 2, 2 × 3 = 6. त्यानंतर इथे 16 घेता येणार नाही मित्रांनो, 0 घ्यावा लागेल आणि 2 × 8 = 16. ओके, त्यानंतर आता 22 ने याला डिवाइड करा. 22 × 1 = 22, 22 × 1 = 22. 30 मधून जर तुम्ही 22 मायनस केले तर 8 उरतात. 8 वरती हा पुढचा 8 ठेवल्यानंतर 88. दॅट इज 22 × 4 = 88. पूर्ण भाग केला. आता 14 आणि 7 उरले मित्रांनो, त्यांचा मल्टिप्लिकेशन करायचा. दॅट इज r = 14 × 7. मित्रांनो 14 × 7 जर केले आपण तर 14 × 7 = 98 सेंटीमीटर. ओके, ही आली रेडियस. मित्रांनो आता आपल्याला काय काढायची? रेडियस काढली आपण, आता डायमीटर काढायचा आहे. ओके, आता डायमीटर साठी तुम्हाला हा सेकंड फॉर्म्युला पहा. C = πd. ओके, C ची व्हॅल्यू दिलेली मित्रांनो 616, पाय ची व्हॅल्यू 22/7 इंटू d काढायचं आपल्याला. ओके, आता इकडे d ची व्हॅल्यू काढायची आपल्याला, म्हणून 22/7 या बाजूला जर आणलं तर त्याचा रेसिप्रोकल होईल. देअरफॉर d = 616 × 7/22 करायची. त्यानंतर 22 ने 616 ला डिवाइड करा. 22 × 1 = 22, 22 आता 61 पेक्षा लहान संख्या 22 च्या टेबल मध्ये. 22 × 2 = 44 होतात मित्रांनो. 61 मधून 44 जर तुम्ही मायनस केले तर इथे 11 मधून 4 गेले 7, कॅरी ऑन 1, 6 मधून 5 गेले 1 आणि हा 6 उरलेला आहे तो पुढे ठेवला आपण, म्हणजे 176 22 च्या टेबल मध्ये आपल्याला पाहायचे आहे. मित्रांनो आता 22 च्या टेबल मध्ये 176 22 8 जा. ओके, अशा प्रकारे 22 ने 616 ला डिवाइड केलं तर 28 आहे. आता खाली लिहायचं d = इथे 22 आणि मल्टिप्लाय 7. ओके मित्रांनो 28 × 7 जर केले आपण तर त्यांचा मल्टिप्लिकेशन येतो 196 सेंटीमीटर. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला सरकमफ्रन्स दिलेला होता आणि रेडियस आणि डायमीटर काढायचा होता. त्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करू आपण. आता रेडियस जी आलेली आहे मित्रांनो, रेडियस आली आहे 98 सेंटीमीटर आणि डायमीटर जो आलेला आहे तो 196 सेंटीमीटर. ओके मित्रांनो टेबल मध्ये नंबर 4 दिलेला आहे. सरकमफ्रन्स दिलाय 72.6 सेंटीमीटर, तर रेडियस आणि डायमीटर काढायचं आहे. आपल्याला दिलेली गोष्ट काय मित्रांनो, सरकमफ्रन्स दिला आहे 72.6 सेंटीमीटर, तर आपल्याला रेडियस काढायचे. सरकमफ्रन्स दिलेला असताना रेडियस जर काढण्यासाठी हा सुरुवातीचा पहिला फॉर्म्युला यूज करायचा. C = 2 पाय r. ओके, C ची व्हॅल्यू सरकमफ्रन्स दिलेला आहे मित्रांनो 72.6 = 2 * पाय ची व्हॅल्यू घ्यायची इथे 22/7 इंटू r ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. आता ह्या दोन्ही व्हॅल्यू या बाजूला आणताना रेसिप्रोकल करायचा. देअरफॉर
r इक्वल टू 72.6 इंटू 2 चा रेसिप्रोकल जाईल 1/2 22/7 चा रेसिप्रोकल 7/22. आता भाग देणं शिका मित्रांनो. सुरुवातीला मी 2 ने याला भाग देतोय पहा. 2 1 जा 2, इथे पहा 2 3 जा 6, एक उरला 2 वर ठेवले तर 12 होतील. 2 6 जा 12.6 ला जर डिवाइड केलं तर 2 3 जा 6, पूर्ण भाग गेला. मित्रांनो आता याच्यामध्ये पहा 22 ला आणि 36.3 ला आपल्याला डिवाइड करायचे. दोघांना 11 ने डिवाइड करतो मित्रांनो. 11 2 जा 22 होतात. आता इथे पहा 11 3 जा 36 होतील. परत त्याच्यात 3 उरतील. 3 वरती हा 3 ठेवला की परत 33 होतात. परत 11 3 जा 36, पॉइंट नंतर एक घर, तर इथे सुद्धा पॉइंट नंतर एक घर. मित्रांनो याच्यामध्ये 3.3 आले, इथे 7 आहे आणि इथे परत 2 राहिलेला आहे. मित्रांनो आता 7 ला मी 2 ने जर डिवाइड केलं तर 2 1 जा 2, इथे 2 3 जा 6, एक उरला 0 ठेवला 10 झाले. पॉइंट द्यावा लागेल 2 5 जा 10. अशा प्रकारे 3.3 आणि 3.5 राहिले शिल्लक. r इक्वल टू 3.3 इंटू 3.5 यांचा गुणाकार करू मित्रांनो आपण. 3.5 इंटू 3.3. ओके, 3 5 जा 15, कॅरी ऑन 1, 3 3 जा 9 प्लस 1 दॅट इज 10. परत मित्रांनो या 3 ने जर मल्टिप्लाय केलं दोघांना तर परत हेच येईल 5 0 1. यांची ऍडिशन करा. इथे 5, इथे 0 प्लस 5 मीन्स 5, 1 प्लस 0 मीन्स 1 आणि 1. पॉइंट नंतर इथे एक घर आणि इथे पॉइंट नंतर एक घर, दोन घर इकडनं सोडवायचे. 1 2 म्हणजे 11.55 सेंटीमीटर. काय आले मित्रांनो? रेडियस आहे. मित्रांनो आता आपण रेडियस काढल्यानंतर डायमीटर आपल्याला काढायचे. तर डायमीटर तुम्ही दोन प्रकारे काढू शकता. c इक्वल टू पाय डी या सूत्राने सुद्धा तुम्ही काढू शकता, किंवा रेडियस जर तुम्हाला माहिती असेल तर डायमीटर काढण्याच्या फॉर्म्युल्याने सुद्धा तुम्ही काढू शकता. तर तुम्ही शॉर्टकट मध्ये पहा मित्रांनो, डायमीटर काढण्यासाठी d इक्वल टू 2r हा सुद्धा आपल्याकडे फॉर्म्युला आहे. 2 इंटू r ची व्हॅल्यू आली मित्रांनो आपल्याकडे 11.55. ओके, दोघांचा मल्टिप्लिकेशन 11.55 इंटू 2. 2 5 जा 10, कॅरी ऑन 1, 2 5 जा 10 प्लस 1 दॅट इज 11, कॅरी ऑन 1, 2 1 जा 2 प्लस 1 दॅट इज 3, 2 1 जा 2. मित्रांनो पॉइंट नंतर इथे दोन डिजिट आहेत म्हणून या ठिकाणी युनिट प्लेस पासून दोन घर जर तुम्ही सोडले तर 23.10 हा त्यांचा गुणाकार आला. 23.10 सेंटीमीटर. टेबल मध्ये पहा रेडियस काय आली मित्रांनो आपली 11.55 सेंटीमीटर आणि डायमीटर आलेला आहे 23.10 सेंटीमीटर. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हा टेबल पूर्ण करायचा होता. विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 42 मधील राहिलेले जे क्वेश्चन आहे हे मी पुढच्या लेक्चर मध्ये घेणार आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी शेअर केलेली आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो.